सोनू Yes. ते मॅडम कुठे गेली? मॅडम कुठे? हा तू फुटा तिची मॅडम कुठे कंप्लीट केली? ଆଜି ପାଗଟା ଟିକେ ବଢ଼ିଆ ହେଇଛି ଗଲୁ ଟିକେ କ'ଣ ଛଣାଛଣି କରିବୁ ହଁ ଭାଇ ମକା ପକୋଡ଼ା ଟିକେ आणि थोडीशी डिवाइन कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं केलं स्टाईल केलं मी त्याच्या समोर फिक्क गोल्ड बोलायला पक्की बोल्ड खरंच खूपच सुंदर हा